नमस्कार मित्रांनो, मी राजू सातळिया, तुम्ही बघत आहात भूमिगत चॅनल। मित्रांनो, आज आपण खाजगी जागेवर जे अतिक्रमण होते ते कशा प्रकारे आपण हटवू शकतो आणि अतिक्रमणाबद्दल मी ठराविक आज तुम्हाला मुद्दे देणार आहे। ते अतिक्रमण तुम्ही थांबवू शकता आणि जर तुमच्या जागेवर मध्ये अतिक्रमण झालं असेल तर कशा प्रकारे आपण ते हटवू शकतो, कोणाकडे आपल्याला अपील करायची आहे आणि कोणाकडे न्याय मागायचा आहे, जेणेकरून आपलं अतिक्रमण आपल्या जागेमध्ये जर झालं असेल तर कशा प्रकारे आपण काढू शकतो, आज मी तुम्हाला पूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देणार आहे। तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, म्हणजे सगळीच माहिती तुम्हाला समजून जाईल। आणि व्हिडिओ तुम्ही जर शेवटपर्यंत बघितला तर जर तुमचं जमिनीवर कोणी अतिक्रमण केलं असेल तर तुम्ही ते अतिक्रमण कशा प्रकारे काढतील त्याची पण मी सगळी माहिती तुम्हाला देणार आहे। तर सगळ्यात आधी मी तुम्हाला समजवतो की जे खाजगी जागेवर अतिक्रमण जे काढायचं असतं त्याच्यात ते अतिक्रमण कशा प्रकारे असतं त्याची आपण थोडक्यात पहिले माहिती घेऊया। की शेती असो किंवा पॉट, ग्रामीण असो किंवा शहरी, अशा दोन्ही भागात अतिक्रमण हा संवेदनशील मुद्दा आहे। सरकारी जागेवरील अतिक्रमणाचा तसा वैयक्तिक जीवनावर होणारा परिणाम प्रत्यक्ष आर्थिक हानीशी जास्त निगडीत नसतो, परंतु खाजगी किंवा वैयक्तिक जागेवर होणारे अतिक्रमण प्रत्यक्ष व्यक्तीच्या आर्थिक बाबीवर गदा आणणारा असतो। त्यामुळे खाजगी जागेवर होणारे अतिक्रमण कसे काढावे व त्यासाठी काय करावे या बाबींचा माहिती असणे आवश्यक आहे। तर मी तुम्हाला समजवतो की कोणकोणत्या त्या बाबी आहेत आणि त्या आपल्याला लक्षात ठेवायच्या आहेत। अतिक्रमण झालेला भूखंड किंवा जागेवरील खाजगी मालकाची जमीन धारकाची आजची जी स्थिती आहे त्याच्यात मी तुम्हाला समजवतो की आजची स्थिती काय आहे। की लोकांना बरेच प्रश्न पडतात अतिक्रमण झाल्यानंतर, ते एकमेकांना म्हणजे त्याचे कोणी असतील त्यांना ते विचारत राहतात की काय करावं, कशा प्रकारे काढावं। तर अनेक वेळा अतिक्रमण झालेल्या जागेचा हा अतिक्रमण केस काढला जाते, त्यासाठी काय करावे लागते याबाबत पाहिजे त्या प्रमाणात माहिती नसते, त्यामुळे कसे अतिक्रमणाचा कालावधी वाढतच जातो, त्यातून संबंधित अतिक्रमणाचा मुद्दा अधिकच किचकट बनतो। यातून शाब्दिक वादाचे रूपांतर हे कालांतराने भांडणे आणि हाणमारी यापर्यंत येते। सर्वप्रथम कोणत्याही खाजगी मालक हा त्याच्या जागेवर आपल्या अतिक्रमणाबाबत नम्रपणे आणि समजुतीच्या भूमिकेतून अतिक्रमण धारकाला समजवून सांगतो, परंतु काही प्रसंगी ही भूमिका फेल ठरते। म्हणजे जो अतिक्रमण ज्याने आपल्या जमिनीत केलेलं आहे तर त्याच्या त्याला आपण पहिले तर रिक्वेस्ट करतोच की माझ्या जागेमध्ये तुझं अतिक्रमण आहे तर तू हटवून टाक। तर त्याच्यानंतर काय होतं मित्रांनो, जो अतिक्रमण करणारा असतो तो तिथे आपल्याला अतिक्रमण असं सहसा काढून देत नाही। तर त्यासाठी आपल्याला काय काय करायचं असतं आणि कशाप्रकारे काढायचं ते पण मी तुम्हाला समजवतो। आणि बरेच लोक काय करतात की मित्रांनो, तुम्ही पोलीस कंप्लेंट पण करतात, पण मी तुम्हाला आज पोलीसची पण भूमिका या व्हिडिओमध्ये समजवणार आहे की अतिक्रमण आणि पोलीस ह्याच्यात काही संबंध आहेत की नाही त्याची पण मी तुम्हाला पुढे माहिती देतो। तर पहिले आपण घेऊया की मालक जमिनीवर अतिक्रमण संबंधी महत्त्वाच्या बाबी काय आहेत। खाजगी मालकाच्या जमिनीवर अतिक्रमण काढण्याची जबाबदारी ही प्रत्यक्ष त्या जमिनीच्या मालकाची असते, म्हणजे जो मालक असतो त्याचीच ती जबाबदारी आहे की अतिक्रमण काढून घेणं। तर बऱ्याच वेळा खाजगी मालकीच्या जमिनीच्या अतिक्रमणाबाबतची कैफियत ही तहसीलदाराकडे मांडली जाते। तर आपण कुठे जातो, तहसीलदाराकडे जातो। खाजगी मालकी जागेवरील अतिक्रमण तात्काळ काढावे किंवा त्याबाबत केस तहसीलदार यांच्याकडे चालविता जात नाही व त्यासंबंधी कोणत्याही आदेश न देत नाहीत। आपणास माहिती नसल्याने आपला असा ग्रह होतो की तहसीलदार हे न्याय देत नाहीत। उपरोक्त बाबींचा विचार करता खाजगी मालकीची अतिक्रमणाबाबत विशेष तहसीलदार यांच्या अधिकारात येत नाही। म्हणजे जे आपण अतिक्रमण काढायचे, जे आपण तहसीलदाराकडे साहेबांकडे आपण जेव्हा अर्ज टाकतो तर आपल्याला तिथे आपल्याला माहिती असायला पाहिजे की त्यांचा खाजगी अतिक्रमण काढण्याचा विषय हा तहसीलदारकडे नाही आणि त्यांना त्याचा अधिकार दिलेला नाही। बऱ्याच वेळा गावी जागा असते आणि व्यक्ती नोकरीच्या किंवा अन्य कारणाने शहरात जातो, नंतर 15 ते 20 वर्षाने आला आपल्या जागेवर इतर लोकांचे अतिक्रमण दिसते, अशा प्रसंगी तो ग्रामपंचायत, तहसील, पोलीस स्टेशन आदी ठिकाणी दाद मागतो। म्हणजे आपल्याला जे माहिती असेल त्याचप्रमाणे आपण चालतो, आपल्याला म्हणजे कुठे जायचं काय करायचं ते माहीत नसतं। सामान्य माणसाला काय असतं की तो पहिले ग्रामपंचायतमध्ये जाणार, तहसीलदाराकडे जाणार, नंतर तो पोलीस स्टेशनमध्ये पण दाद मागायला जाणार, पण परंतु बऱ्याच वेळा असं अतिक्रमण काढली जात नाही। त्यातून तो व्यक्ती वरील सर्वोच्च कार्यालयात बाबत गैरसमज करतो की या सर्वांनी आपल्यावर अन्याय केला आहे, कारण की त्यांना ते अधिकार दिलेलेच मिळत नाही, त्यामुळे तो त्याच्या आपला जो न्याय असतो तो करू शकत नाही। म्हणून आपल्याला असं वाटते की जे सगळे कार्यालय आहेत ते म्हणजे व्यवस्थित काम करत नाही आणि आमचं जे काम आहे ते करून देत नाही। परंतु या ठिकाणी हे समजून घेतले पाहिजे की जर एखाद्या जागेवर 15 वर्षापेक्षा जास्तीचे अतिक्रमण आहे आणि संबंधित जागेचा मालकाने एकदाही त्या संबंधित तक्रार केली नसेल तर ती अतिक्रमण करणारी व्यक्तीचा
वहिवाटीचा हक्क लावण्यासाठी सदर परिस्थितीचा पोषक ठरेल। म्हणजेच इथे तुम्ही थोडं लक्ष ठेवा की एखाद्या व्यक्तीने 15 वर्षापासून अतिक्रमण करून ठेवलेलं आहे आणि जो मालक आहे त्याने त्याला कधीच नोटीस बजावलेली नाही, काहीच हरकत घेतली नाही, तर तिथे तुम्हाला डायरेक्ट इथे समजवलेलं आहे की अतिक्रमण करणारा व्यक्तीचा मग तो वहिवाटीचा हक्क लावण्यासाठी तो वहिवाटीचा हक्क तिथे लावू शकतो, म्हणजे दावा करू शकतो। जागेचे वाढलेले भाव त्यातून आपली जागा अतिक्रमणात गेली आहे त्यासाठी काहीतरी केले पाहिजे अशी भावना बळावते। म्हणजे आपल्या मनात काय होतं की आता जागेचे भाव वगैरे वाढलेले आहेत आणि आपली अतिक्रमणमध्ये जागा गेलेली आहे, तर आपण ती आपलं अतिक्रमण काढावं आणि आपली जागा आपण ताब्यात घ्यावी। म्हणून खाजगी मालकीच्या जागेवरून अतिक्रमण झाल्यास लवकरात लवकर तक्रार करणे अपेक्षित असतं। म्हणजे आपल्या जर खाजगी जागेवर एखाद्याने अतिक्रमण केलं असेल तर तुम्हाला त्याची तक्रार करायची आहे। अशी तक्रार पोलीस स्टेशन प्रसंगी कोर्टातून दावा दाखल करून केली पाहिजे। म्हणजे जर तुम्हाला पोलीस स्टेशनला जर कंप्लेंट करायची असेल मित्रांनो, तर तुम्ही डायरेक्ट पोलीस स्टेशनला जाऊ नका। तुम्ही एक काम करू शकता, तुम्ही कोर्टात दावा दाखल करा आणि कोर्टातून आदेश दिल्यानंतर तुम्ही पोलीस स्टेशनमध्ये त्याची तक्रार करू शकता। मग जो पोलीस स्टेशनमध्ये त्याचं नोटीस गेल्यानंतर पोलीस त्याचे आपली जी जमीन असते ती मग आपल्याला देण्यासाठी मदत करते। व्यावसायिक घरभाडेकरू याबाबत असलेल्या व्यक्तीही अतिक्रमण होत नाही त्यासाठी भाडेकरू कायद्यांवर तरतूद आहे। अतिक्रमण याविषयी मुख्यतः कोणत्याही करार न करता इच्छेविरुद्ध भूभागावर ताबा सांगणे व तो करणे याबाबतचा समावेश होतो। वरील 5ही घटकांचा विचार करता खाजगी मालकीच्या जागेवरून अतिक्रमणाबाबत व जमिनीच्या संरक्षणाबाबतचे दायित्व हे पूर्णपणे जमीन मालकाचेच असते हे लक्षात घेतले पाहिजे। म्हणजे जे आपण हे 5 मुद्दे मी तुम्हाला समजवलेले आहे ते तुम्ही एकदा जर तुम्हाला समजले नसेल तर परत तुम्ही व्हिडिओ मागे घ्या आणि परत एकदा समजण्याचा प्रयत्न करा की नक्की त्याच्यात तुम्ही काय समजवलेलं आहे। तर आपण बघणार आहेत की आता खाजगी मालकीच्या जागेवरून अतिक्रमण व पोलीस स्टेशन ह्याच्यात काय संबंध आहे की नाही त्याचा पण मी तुम्हाला पूर्णपणे माहिती देणार आहे की तुम्ही डायरेक्ट पोलीसला कशी प्रकारे कंप्लेंट करू शकतात, पोलीस तुम्हाला केव्हा मदत करेल त्याची पण मी माहिती या व्हिडिओमध्ये तुम्हाला देणार आहे। त्या अगोदर मित्रांनो, जर तुम्ही अजून टेलिग्रामला मला जर जॉईन केलं नसेल तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी टेलिग्रामची लिंक दिलेली आहे, इन्स्टाची पण दिलेली आहे, तिथे पण तुम्ही जॉईन करून ठेवा। जे छोटे छोटे अपडेट असतात आणि व्हिडिओ पण मी जेव्हा यूट्यूबवर टाकतो त्याच्या अगोदर मी तिथे व्हिडिओ अपलोड करून टाकतो, तर नक्कीच तिथे तुम्ही मला जॉईन करून ठेवा, जास्तीत जास्त तुम्हाला तिथे फायदा होऊ शकतो। आपण बघूया की पोलीस आणि जमीन अतिक्रमण मध्ये त्यांचे काय संबंध आहेत। खाजगी मालकीच्या जागेवर अतिक्रमण झाले, जागा मालकाने पोलीस स्टेशन मध्ये धाव घेतली, आपली कैफियत मांडली, त्यानुसार पोलीस ठाण्यात तक्रारही नोंदवली, आता पोलीस येतील आणि लगेच अतिक्रमण काढले जाईल, अतिक्रमण धारकाला तुरुंगात टाकले जाईल असे होत नाही, कारण सदर बाब ही दिवाणी स्वरूपाची आहे, त्याचप्रमाणे अतिक्रमण खरंच झाले आहे का यासंबंधी नकाशे पाहून न्यायनिवाडा करायचा अधिकार पोलिसांना नाही। म्हणजे आपल्याला पोलिसाजवळून डायरेक्ट न्याय भेटणार नाही, त्या आपल्याला कुठे न्याय भेटू शकतो, आपल्याला दिवाणी न्यायालयामध्ये तक्रार त्याची करावी लागेल, दावा टाकावा लागेल। त्यामुळे बरेच वेळा आम्ही तक्रार केली तर पोलीस काही हरकत करत नाही असे निष्कर्ष मांडला जातो, परंतु सदर बाब व त्याखालील अडचणी मर्यादा लक्षात घ्याव्यात, पोलिसांना अधिकार नाही म्हणून पोलिसांनी सदर बाबचा तक्रार का घ्यावी, तर हे आपल्याला माहिती असायला पाहिजे। आपण बघूया खाजगी मालकीच्या जागेवरून अतिक्रमण कसे काढावे। मग आता जर आपण पोलीस स्टेशनमध्ये नाही करू शकत तर आपण कुठे करायचं ते पण मी तुम्हाला समजवतो। खाजगी मालकीच्या जागा ही शेतजमीन असो किंवा प्लॉट याबाबतचे झालेल्या अतिक्रमण काढायची प्रक्रिया तसे पाहता बहुतांश दीर्घाश काळाची आहे, म्हणजे ती थोडं तुम्हाला टाईम लागू शकते। अतिक्रमण दूर करण्यासाठी केलेल्या दिवाणी प्रकरणात अपील करण्याच्या कार्यपद्धतीतून हा अतिक्रमणाधारकाला जागेवरील ताबा असण्याचा कालावधी वाढलेला दिसून येतो, हेही तेथे ध्यानात घेतले जाते। अशी अपील ही सामान्यतः ज्या ठिकाणी जागेचा भाव जास्त आहे तेथे, उदाहरणार्थ शहरी भागातील जमिनीवरील अतिक्रमणाबाबत जास्त असतो। तर आपण तुम्हाला इथे समजलं असेल की आपल्याला जर खाजगी जागेवरील अतिक्रमण काढायचं असेल तर तुम्हाला दिवाणी न्यायालय म्हणजे तुमच्या तालुक्याच्या दिवाणी न्यायालयामध्ये तुम्हाला तिथे दावा टाकावा लागेल आणि तिथे प्रकरण तुम्हाला टाकावं लागेल। आता आपण बघूया की जर अशी अतिक्रमणे काढण्यासाठी सामान्यात खालील पद्धती वापरावी, आता आपल्याला कोणती पद्धत वापरायची ते पण मी तुम्हाला समजवतो। आपल्या मालकी हक्काच्या जागेवर अतिक्रमण झाले आहे असे लक्षात आल्यावर लगेचच तसा आक्षेप नोंदविचे महत्त्वाचे आहे। काही प्रकरणांमध्ये इतके दुर्लक्ष केले जाते की गागडी 15 वर्षे होऊन नंतर अतिक्रमण झाल्याची तक्रार दिली जाते, त्यामुळे अशा प्रकरणात न्याय मिळण्याची शक्यता फारच कमी असते। तर हे तुम्ही लक्षात ठेवा की एखादं जर अतिक्रमण झालं असेल तर तिथे लवकरात लवकर तुम्ही तिथे ॲक्शन घ्यायची प्रयत्न करा, म्हणजे लवकरात लवकर तिथे तुम्ही हरकत घ्या किंवा नोटीस त्याला तक्रार करा, कुठेही तक्रार तुम्ही करू शकता।
आक्षेप नोंदविताना तो उचित ठिकाणी नोंदवा. खासगी मालकीच्या जमिनीबाबत तहसीलदार यांच्याकडे बऱ्याच लोक अर्ज करतात, परंतु तसे न करता पोलीस स्टेशनमध्ये अतिक्रमण झाले बाबतचा तक्रार दाखल करणे अपेक्षित आहे. पोलीस स्टेशनमध्ये तक्रार घेतली जात असेल किंवा द्यायची नसेल तर दिवाणी दावा दाखल करावा, त्यासाठी वकिलाकडून जाणे उचित ठरते. जर तुम्हाला तक्रार पण नोंदवायची असेल और तुम्हाला नोटीस पाठवायची असेल तरी तुम्ही दिवाणी न्यायालयामध्ये जाऊन वकिलाकडून ते काम करू शकतात. उपरोक्त तक्रार देत वेळी ती लेखी असावी व त्या तक्रारीची संबंधित विभागातील नोंदणी क्रमांक तक्रार अर्जाचा दुय्यम प्रत आपल्याजवळ ठेवणे भविष्यात फायद्याचे असते. म्हणजे तुम्ही जर एखादा तक्रार करत असतील किंवा जो अतिक्रमण करणारा आहे त्याला तुम्ही जर नोटीस देत असतील तर त्याचं एक तुम्ही झेरॉक्स म्हणजे एक कॉपी काढून घ्या आणि ती तुमच्याजवळ सांभाळून ठेवा, म्हणजे तुम्हाला भविष्यात त्याचे फायदे होऊ शकतात. तर नक्कीच तुम्हाला समजलं असेल मित्रांनो. जर तुम्हाला अजून काही प्रश्न असतील तर तुम्ही नक्कीच कॉमेंट मला करू शकतात, मी कॉमेंटमध्ये पण तुम्हाला उत्तर द्यायचा प्रयत्न करेल. आणि मी आज तुम्हाला समजवलेलं आहे की खाजगी जागेवर अतिक्रमण कशा प्रकारे काढायचं, कुठे जायचं, कुठे तक्रार करायची आणि अतिक्रमण झाल्यावर कोणती ॲक्शन घ्यायची, त्याची सगळीच मी माहिती तुम्हाला दिलेली आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. कोणी नवीन चॅनलवर आलं असेल तर सबस्क्राईब करून जा, म्हणजे असेच इंटरेस्टिंग आणि इम्पॉर्टंट व्हिडिओ आपल्या चॅनलवर तुम्हाला वेळोवेळी बघायला भेटेल. तर चला मित्रांनो, व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.